नमस्कार. माझं नाव मिलिंद कासार. पेशाने मी प्राध्यापकाची नोकरी करतो. शिव गणेश प्रोडक्शन सिंधुदुर्ग मुंबई या संस्थेअंतर्गत गेली 10 वर्षे मी एक कलाकार म्हणून या टीमचा एक भाग आहे. 10 वर्षापूर्वी इथे ओशाळला मृत्यू या नाटकासंबंधित मला डॉक्टर सोनल लेले मॅडम यांचा एक फोन आला आणि माझं कास्टिंग या नाटकासाठी गणोजी शिर्के या भूमिकेसाठी करण्यात आलं. पहिल्या प्रथम ही सहज वाटणारी भूमिका 100व्या प्रयोगापर्यंत त्याचे वेगवेगळे कंगोरे उलगडण्यात मला दिग्दर्शक गणेश ठाकूर सर यांनी खूप मदत केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या एका प्रयोगाच्या दरम्यान पहिल्यापासूनच माझ्याकडे एक जबाबदारी वेगळ्या पद्धतीने देण्यात आली. कारण सहज अभिनय करता करता गणोजी शिर्के या भूमिकेसोबत कवी कलश ही एक दुसरी भूमिका मला या नाटकामध्ये करण्याची संधी लाभली. खरं तर दिग्दर्शकांनी आणि लेले मॅडम यांनी दाखवलेला तो एक विश्वास होता की एखाद्या कलाकाराकडे ते सुद्धा ऐतिहासिक पद्धतीच्या नाटकामध्ये प्रथमच मी ऐतिहासिक नाटक करत असताना 2 भूमिका अगदी माझ्याकडे जबाबदारी या भूमिकांची देण्यात आली. 100व्या प्रयोगापर्यंत पोहोचत असताना बऱ्याच गोष्टी आम्ही शिकत आलेलो आहोत, करत आलेलो आहोत. प्रत्येक प्रयोग हा प्रयोग असतो असं आमचं ठाकूर सरांचं मत आहे आणि तसाच प्रयोग आम्ही गेले 99 प्रयोग करत आलेलो आहोत. आणि एक वेगळा अनुभव 100व्या प्रयोगाचा आम्ही येत्या 14 तारीखला घेणार आहोत. ह्या संस्थेमध्ये काम करताना इतकी वर्ष टिकून राहण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे माझं एक कौटुंबिक नातं या संस्थेशी निर्माण झालेलं आहे. सर्वच कलाकार, तंत्रज्ञ, यातले नेपथ्यकार असतील काय असतील, अगदी आपुलकी निर्माण झालेली आहे. आणि आपुलकीने आम्ही आमच्या इतर सगळ्या वैयक्तिक कामांसाठी सुद्धा एकत्र येतो, एकत्र भेटतो, चर्चा करतो. जेव्हा प्रयोग नसतो त्यावेळी सगळ्यांची आठवण येत राहते, फोन येत राहतात आणि त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीचं नातं निर्माण झालेलं आहे. 100व्या प्रयोगासाठी माझ्यासहित माझ्या संपूर्ण टीमला दिग्दर्शक गणेश ठाकूर सर, सोनल लेले मॅडम तसेच माझे सहकलाकार, तंत्रज्ञ सगळ्यांनाच मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.